रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील महत्त्वाची जत्रा म्हणजे आंगणेवाडी भराडी देवीची जत्रा आणि या जत्रेची आता काही तास शिल्लक राहिले आहे। कणकवली बस स्थानक देखील सज्ज आहे। कणकवली बस स्थानकातून एस.टी. आगाराच्या माध्यमातून 40 बस गाड्या ज्या आहेत त्या आंगणेवाडीसाठी रवाना होत आहेत। इतर जिल्ह्यातून देखील ह्या बसगाड्या मागवल्या आहेत। आता सकाळपासूनच ह्या गाड्या जाण्यासाठी नियोजन सुरू आहे। आज संध्याकाळ आहे, संध्याकाळपर्यंत तब्बल 7 ते 8 फेऱ्या ह्या कणकवली बसस्थानकातून झालेल्या आहेत आणि अजूनही या फेऱ्या चालू आहेत। त्यामुळे आंगणेवाडीसाठी आता मोठी गर्दी भाविकांची होताना पाहायला मिळते। आंगणेवाडी देवी जी नवसाला पावणारी देवी अशी आख्यायिका आणि त्याचमुळे सर्व भाविक आता आंगणेवाडीसाठी आता जाण्यास सुरुवात झालेली आहे। कणकवली बसस्थानकामध्ये पर जिल्ह्यातून, मुंबईतून, नाशिक, पुणे या ठिकाणावरून हे जे भाविक येतात आणि इथून हे प्रवास ह्या एस.टीने करतात, कारण तिथपर्यंत जाण्यासाठी डायरेक्ट एस.टीची सेवा ही केलेली आहे एस.टी. आगाराने। त्यामुळे एस.टीची सेवा हीच असल्यामुळे सर्व भाविक आता एस.टी जाण्यासाठी पसंती करत एवढं मात्र आता निश्चित दिसत आहे। उमेश बुचडे, कोकण 7 लाईव्ह, कणकवली। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।